नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीती. या सर्वांचं मनापासून स्वागत आहे पुन्हा एकदा कोकणची प्रीती या आपल्या लाईव्ह मध्ये. तर सर्वांनी पटापटा सर्वांनी लवकरात लवकर जॉईन व्हा, कमेंट करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून पुढच्या जे लाईव्ह असेल त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर ही गोष्ट प्लीज कोणी विसरू नका की आपल्याला परत जर ह्या लाईव्ह मध्ये यायचं असेल तर बेल आयकॉनवर क्लिक करावं लागतं मंडळी. हाय कुशल, हॅलो कुशल. संकेत दादा नमस्कार, स्वागत आहे. ओम साईराम. हाय कुशल, जेवलास का? हाय संकेत दादा, जेवलास का? विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. संकेत दादा, पाऊस पडता की नाही? कुशल, तुमच्या इकडे पाऊस पडतोय का? पाऊस पडतोय का? पाऊस पडिंग 33 काय 33 33 काय बोलतोय मंडळी? पटापट कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी प्लीज कमेंट करा. विठ्ठल माझा ही विठ्ठलाचा. जेवण ओके, जेवण नाही झाला काय? 3:30 जेवतला, मी 2:30 जेवतलाय. भेटू तुझ्या दारी रंगला रंग अमृताची विना. हॉटेल बिझी. ओके, हॉटेल मध्ये बिझी आहेस का? तुमचं स्वतःचं हॉटेल आहे का संकेत दादा? तुमचं स्वतःचं हॉटेल आहे का? मिठू तुझ्या दारी. हा, सागर पासवानजी हॅलो, नमस्ते, हाय. हा, पडतोय पाऊस. ओके सागर जी, कुठून आहात तुम्ही? कहाँ से हो आप सागर जी? हाय, लाईक डन बाय जॉब आहे. हाय कौशल्य लेले. अरे आम्हाला पण जॉब आहे, घरातला जॉब आहे रे आम्हाला पण. ओके बाय. क्या खाना बना रही हो? ओके, मैं खाना बना रही हूँ, अंडा करी बना रही हूँ. ओके, आप कहाँ से हो भैया? सागर भाई, आप कहाँ से हो? आई एम बिहार. ओके, बिहार से हो. बिहार में बारिश है क्या? आपके बिहार में बारिश है? हाँ ओके. चैनल को लाइक करना, सब्सक्राइब करना और बेल आइकन को क्लिक करना. मेरा लाइव हमेशा 1:15 में आ जाता है. हाय सत्यजित दादा, कसे आहात? मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात सांगा.
खूप खूप स्वागत आहे. आम्हाला घरचा जॉब आहे, सांभाळावा लागत आहे. ओके ओके. अंडी भी है, यस अंडी भी है, आंधी भी है. ओके ओके. बिहार में आंधी भी है क्या? बाप रे, बिहार में तो बहुत बाढ़ आती है ना. सत्यजित दादा म्हणतायत मी मस्त ताई. येस दादा, ओळखलं ना ताई? सत्यजित दादा. काय म्हणायचं ते तुम्ही? काहीतरी चिकनला म्हणायचं, आठवत नाही आता मला. काहीतरी म्हणायचं ताई, काय कोंबडं खायला या असं काहीतरी म्हणायचं है ना दादा? सत्यजित दादा असंच म्हणायचं ना तुम्ही? डीपी चेंज केलात ना, तरी पण मी ओळखलं. मंडळी सीसीवर असणाऱ्यांनी प्लीज कमेंट करा यार. लाईक करा चॅनलला, डबल टॅप करा आणि कमेंट करा. येस गावरान, गावरान कोंबडं. येस. किशोर दादा नमस्कार, कसे आहात किशोर दादा? खूप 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 स्वागत आहे तुमचं. नमस्कार ताई. आता दिल्लीत आहात का तुम्ही? नाही, दिल्ली नाहीये, जम्मूत आहोत आम्ही. दिल्लीत नाही दादा. मंडळी कमेंट करा, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी प्लीज कमेंट करा, त्याशिवाय आपल्याला कळणार नाही की तुम्ही कुठून बोलताय. सो लवकरात लवकर कमेंट करा मंडळी. ताई या आखाड स्पेशल गावरान कोंबडं खायला. येस असं बोलायचं ना. आय नो दॅट. कसे आहे सत्यजित दादा, किशोर दादा, काय म्हणताय मग? तुझ्या दारी रंगाचे रंग. बाकी पाऊस पडतोय का दादा तिकडे तुमच्याकडे? पाऊस आहे का? सत्यजित दादा बसलो आहे ताई फार्म हाऊस वर. ओके, वा वा वा. मंडळी सीसीवर असणाऱ्यांनी प्लीज कमेंट करा. आज ऊन आहे इकडे. ओके, ऊन आहे का? किशोर दादा आहात का तुम्ही लाईव्हला? सत्यजित दादा, किशोर दादा, मी ठीक आहे, पण तुमचा व्हिडिओ दिल्लीत पाहिला होता. हा दादा, मी दिल्लीत म्हणजे जम्मू गावाला गेलेली. सो मी येत होती दिल्लीवरून ना, सॉरी गावावरून येत होती. मग आमचा सफर होता मुंबई, कोकण टू दिल्ली, सॉरी कोकण टू मुंबई, मुंबई टू दिल्ली, दिल्ली टू जम्मू, असं आमचा प्रवास असतो. जेवलात का किशोर दादा? भेटू तुझ्या दारी रंगलाचे रंगा. तुझ्या दारी रंगला श्रीरंग. कमेंट करा मंडळी, लाईक करा चॅनलला. फक्त 6 लाईक झाले आहेत, फक्त 9 मिनिटात फक्त 6 लाईक. धरतो प्रत्येक क्षणी पुन्हा तुझ्याच प्रेमात पडतो. हे काय नवीन कौशल्य? हे काय? धरतो प्रत्येक क्षणी तुझ्यात प्रेमात पडतो. बायको तुला पळून पळून मारेल बघ कर. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी,
आहे, वाट पाहत आहे, जेवण राहिलं आहे. ओके, इकडे पाऊस आहे खूप, आता गेलाय. भेट तुझ्या दारी रंगला श्रीरंग. तुझ्या प्रेमात वारंवार पडतो, प्रत्येक क्षणी झुरतो, तुझ्या हसण्यात माझा श्वास धडतो, म्हणूनच तुझ्यावर जीवापाड जडतो, तुझ्या नजरेत माझं विश्व हरवतं, तुझ्या सहवासात मन खुलतं, हातात तुझा हात जेव्हा धरतो, प्रत्येक क्षणी पुन्हा तुझ्या प्रेमात पडतो. वा वा, तेच मी म्हटलं. खूप छान, व्हेरी नाईस, खूप छान खूप छान. कॉपी पेस्ट केलंस की स्वतः लिहिलंयस? एक कॉपी पेस्ट केलं की स्वतः लिहिलं, सांगा ती मला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. हाय सॅम, स्वागत आहे. जेवलं काय? नाही रे बाबा, जेवण करतोय. एकादशी आहे का तुम्हाला उद्या? म्हणजे नॉनव्हेज वगैरे काही खात नाही, पण उपवास नाहीये एकादशीचा. बघू, वाटल्यास धरेन, पण उद्यापासून सुरुवात पण करेन. तुमचा आहे काय उद्या एकादशी? मीठ तुझ्या दारी रंगला रंग. कौशल्य म्हणते साठी बायको नाही स्वतः लिहितो. नाही रे, कॉपी पेस्ट करतोस का कुठल्या ऍप वरून असं विचारलं. स्वतः लिहितोस का? वा वा वा, खूप छान लिहितो. हाय प्रथमेश दादा, हाय प्रथमेश दादा, स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये. काय काय कोकणकर. बरा हा, बरा. बाकी काय मग? शरद सकपाल, नमस्कार शरद दादा, कुठून आहात तुम्ही? खूप खूप स्वागत तुमचं. कोकणची प्रीती आहे या लाईव्ह मध्ये. कुठून बोलताय कमेंट करून नक्की सांगा. आणि आला हा तर एक लाईक पण करा मंडळी. ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करून टाका. रोहन घाडगे म्हणतात, आज माझा पण उपवास आहे, या सगळे मेथी चपाती खायला. हे काय, उपवासाला मेथी चपाती कोण खातं? चपाती करते रे. इकडे कसा भाकरीचा पीठ दळूसाठी खूप लांब जाऊचं लागतं. आता मग बघूया आज जाऊ खया. कंटाळ येतं रे, कोकणातली आम्ही ना, त्यामुळे आपणा असा जमणार नाही चपाती. पण टिफिन साठी चपातीच देतोय. हो, मला निरंकार असते. ओके. शरद दादा मुंबईवरून बोलतायत. खूप खूप स्वागत आहे शरद दादा तुमचं. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, आणि माझ्या चॅनलचं नाव आहे कोकणची प्रीती आहे. यामध्ये कोकणातले छान व्हिडिओज आणि माझ्या डेली लाईफचे ब्लॉग वगैरे असतात, तर नक्की चॅनलला जॉईन व्हा. प्रियताई म्हणतात, काय जेवण आज जेवण आहे अंडा करी आणि चपाती. शरद दादा म्हणते लाईक नंबर 8. थँक्यू शरद दादा, थँक्यू सो मच. छान लिहितो, फोटो पाठवू का? नको रे बाबा, तू इथंच मला शायरी सोबत राहा. रोहन दादा म्हणते, ताई कोकणात सध्या पाऊस आहे का? जरा कुठेतरी पडतोय, पण मी कोकणात नाही राहत आहे सध्या, मी जम्मूला आहे. कोकणात माझं माहेर सासर दोन्ही आहे, सो मला अपडेट मी घेत असते. पण पाऊस असा थोडा पडतो, एखादी सर येऊन गेली की असं. रोहन दादा तुम्ही कुठले आहात बोललात? तुम्ही कुठले आहात मला कमेंट करा, हा सांगा.
कोकणात नाही पण जम्मूला मात्र खूप पाऊस पडला, भयंकर, आणि पडतोच आहे, पडत पण आहे. आता थांबला. तुझ्या दारी रंगलो श्रीरंग. गणपती जवळ येता मग आमची मजा. गणपती करून सुरुवात सुद्धा झाली. मंडळींनो, गणपती करायला सुरुवात पण झाली आहे. कोकणात सुरुवात झाली म्हणजे आता गणपतीना सोंडे वगैरे लावतायत, म्हणजे सोंड वगैरे लावतायत. सो माझ्या घरी खूप म्हणजे असे गणपती असतात, ऑर्डर घेतात गणपतींची, आणि गणपतीची शाळा आहे आणि लय मजा येते. म्हणजे दिवस रात्र अंगणात बसलेले असतात. प्रियाताई म्हणतायत गणपतीला जाणार ना? नाही प्रियाताई, गणपतीला नाही, कारण मुलीची एक्झाम आहे त्याच टायमिंगला, त्यामुळे गणपतीला नाही. पण खूप आताच मन उदास आहे की मी गणपतीला नाही जाऊ शकणार आहे. सॅम दादा, मग काय भजना बिजना आणि उसळ है ना गणपतीत. घराकडे फक्त दुपारचा जेवण जेवतो, बाकी मजा, बरोबर ना? बाकी मात्र मजा. तुझ्या हसण्यात माझं सुख दडलंय, तुझ्या प्रेमात जग समावलंय, साथ तुझी आयुष्यभर अशीच राहो, प्रत्येक जन्मी तूच माझी हो. काय रे फसवती म्हटलं. काय रे फसवतीये म्हटलं, विचारावं कोकणात फिरायला येऊ का? लगेच ताई जम्मूला गेली. हो दादा, मी म्हणजे 50 दिवसाची सुट्टी घेऊन मी गेलेली, आम्ही गेलेलो, तर काय राहिलो आणि आता आलो. 50 दिवसानंतर आलो आम्ही. पुन्हा या तुम्ही, तरी पण तुम्ही जाऊ शकता. हा कोकणात मस्त आहे, फिरा मस्तपैकी. पण पाऊस वगैरे या सगळ्या गोष्टी बघूनच फिरा, नाही तर खूप वांदे होतात. काही नाही काय आपल्या जीवनाशी मुक्तात, त्यामुळे एक एवढं लक्षात ठेवा आणि फिरा. हाय चिनू, तिकडे असतात काय गणपती? हा, इकडे गणपती वगैरे विकायला मात्र असतात, पण आपल्यासारखे गणपती या साईडला नाही, म्हणजे शाळा गणपतीच्या. आणि दुसरं म्हणजे एक गोष्ट की इथं फक्त थोडेफार असं चालतं गणपतीचं. या साईडला एवढं हेच नाही, सुट्टी पण नसते, कधी एक दिवस असली तर. चिनू म्हणतोय कसा असो मॅडम, मी मस्त असो, तू कसं असो. 12 नंबर लाईक डन, थँक्यू सो मच. अमित काका नमस्कार. हाय परी कुशी, कशी असत? आज आमची भजन स्पर्धा असा. ओके, आज हा ना, बेस्ट ऑफ लक. खूप छान. रोहन दादा म्हणताय 13 नंबर लाईक डन, थँक्यू सो मच. प्लीज सगळ्यांनी लाईक करा, डबल टॅप करा स्क्रीनवर, जेणेकरून लाईक होईल. बेस्ट ऑफ लक काका. पटापट कमेंट करा मंडळी, कमेंट करा, सर्वांनी कमेंट करा प्लीज, लवकरात लवकर कमेंट करा. चिनू म्हणतोय जेवण झालं का? हा, जेवण झालंय, चपात्या करायच्या आहेत, फक्त चपात्या करणार, मग झालं जेवण. थोडा वेळ बसली. आणि माझ्या इंस्टाग्रामवर शॉर्ट रील्स आणि यूट्यूबला शॉर्ट वगैरे असतात, नक्की सर्वांनी पहा आणि नक्की सपोर्ट करा. मी पण जेवायचं आहे अजून. ओके, मग ये इकडे जेवायला. चिनू ब्रो, ये इकडे जेवायला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम, विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम, विठ्ठला देवकीच्या तान्या बाळा, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला.
सागर पूर्णावत म्हणतायत रोल नंबर 14 प्रेजेंट मैडम। ओके वेरी गुड। टाइमिंग टाइमिंग में आ गए हो इसलिए मैं तुम्हारा लेट मार्क नहीं दूंगी। ओके सिट डाउन और क्लास जॉइन करो। चिनू म्हणतोय काय बनवलंय ते आधी सांग। आज अंडा करी बनवली आहे आणि रोटी। सागर पूर्णावत तुम्ही कुठून आहात मला कळेल का? सागर पूर्णावत तुम्ही कुठून आहात कमेंट करून सांगा मला। देवा तुझ्या दारी रंगलाशी रंग। मंडळी कमेंट करा लवकरात लवकर। चिनू म्हणते मग येतो मी 5 मिनिटात विमान। आता म्हणतात की ह्याने पण येणार काय ते बस पण ना आकाशात उडणार। सागर दादा म्हणतायत अकलूज। ओके अकलूज वरून बोलताय का? खूप स्वागत आहे तुमचं। मी कोकणातली आहे दादा सिंधुदुर्ग जिल्ह्यातली। तर खूप छान वाटलं कमेंट केल्याबद्दल आणि प्लीज चॅनलला जॉईन पण व्हा। रोज आमचं लाईव्ह असतं रोज 1:15 वाजता। तर चॅनलला सबस्क्राईब केलात आणि बेल आयकॉनवर क्लिक केला तर तुम्हाला माझ्या चॅनल म्हणजे लाईव्हची नोटिफिकेशन येईल। त्यामुळे तुम्हाला रोज जॉईन होता येईल। तर प्लीज कमेंट प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला। थँक्यू सागर दादा। आणि जेवलात का सांगा। आणि अकलूजला पाऊस पडतोय का पहिलं हे सांगा मला। मंडळी पटापटा कमेंट करा यार कमेंट येतच नाहीये तुमच्या। एक तर माझा हा ट्रायपॉड ना नीट राहत नाही मला असा ना गुस्सा येतोय राग येतोय ना मला या ट्रायपॉडचा। हे बघ पालोस रसोई। हेलो हेलो कहाँ से हो आप? कुठून आहात आपण? पलोस रसोई। चिनू म्हणते प्रेम दादा अक्षय दादा आणि डॉक्टर मॅडम कुठे आहेत यार पत्ताच नाही हरवलेत वाटतं पावसात। ओके मराठी आहात मला असं वाटलं की म्हणजे वेदर वेगळ्या कुठल्या तरी याच्यातल्या आहात असं वाटलं। खूप खूप स्वागत आहे पल्लवी ताई। पुण्यावरून आहात का? पुण्याला पाऊस पडतोय का? पुण्याला पाऊस आहे का कमेंट करून नक्की सांगा। प्रेम दादा पण हरवलाय। रामदादा कुकिंग चॅनल आहे माझा। ओके तुम्हाला कळलं रसोईवरून कळलं तुमचा कुकिंग चॅनल आहे खूप छान। रामदादा म्हणताय लाईक डन ताई लाईक नंबर 15 बाय बाय ताई। काय हे रामदादा हे मात्र बरं नाही हा। ताई म्हणता आणि ताईच्या लाईव्हला 1 मिनिट पण थांबत नाही पळता नुसते जशी काय अगिन गाडी ही पळते तशी। हो का पुण्याला खूप पडतोय वाव। इकडे पण मी जम्मूला आहे आणि जम्मूला सुद्धा भयंकर पाऊस पडला म्हणजे 4 दिवस तर पडतोयच 4-5 दिवस तर पडतोयच इकडे पाऊस। चिनू म्हणतोय इकडे ऊन पाऊस पडतोय बघा। चिनू ह्याला राहतो कोल्हापूरला आणि तिकडे पण पाऊस पडतोय आणि ऊन पण पडते म्हणजे 2 in 1। मंडळी पटापट कमेंट करा। पल्लवी ताई सर्वांनी चॅनलला लाईक करा। ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करून टाका चॅनलला। पटकन लाईक करा मंडळी। आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्यांनीही सबस्क्राईब करा। ताई मुलं प्रेझेंटी लावून घरी पळत आहेत लक्ष द्या। तेच करतायत मगाचपासून पण काय करू आता ऐकत तर नाही कोण। थँक्यू पल्लवी ताई थँक्यू सो मच। रामदादा मध्ये ताई मी ऑन ड्युटी बाय लाईक महत्वाचे। ओके ओके दादा ओके ओके। पल्लवी ताई बाकी काय म्हणताय सांगा। चॅनल मोनो झालाय का तुमचं?
म्हणजे पटापटा चॅनलला कमेंट करा. माझा चॅनल अजून नाही झालाय. ओके ओके, माझा पण अजून नाही झालाय. काय करू मीच परेशान आहे. माझं असं झालं की मी लाईव्ह घेते पण गावी गेली त्यामुळे 50 दिवसाचं नुकसान. काही घेतलं नाही लाईव्ह वगैरे, तिथं नेटवर्क प्रॉब्लेम. माझा पण तोच प्रॉब्लेम. तुम्ही लाईव्ह घेता का? लाईव्ह घेत जा. तुमचे जर कुकिंगच्या रेसिपी आहेत त्या लाईव्हमध्ये पण टाकत जावा किंवा लाईव्ह घेत जावा. त्याने वॉच टाईम वाढणार. व्ह्यूज भेटतात का? चिनू म्हणते पण आपल्या लाईव्हचे मुख्याध्यापक प्रेम सर ॲबसेंट आहेत, मग माणसं पण पळत आहे. प्रेम साहेब ॲबसेंट म्हणजे 4 दिवस झाले, कुठे आहेत माहिती नाही. आणि मला विचारत होता की ताई टायमिंग बदललास का, टायमिंग बदललास का. मी कुठे टायमिंग बदलते, पण काय ही पोरं कुठे पळाली काय माहिती, मुख्याध्यापक नाही त्यामुळे. हो जस्ट लाईव्ह झालंय. ओके ओके, लाईव्ह घ्या. मग वॉच टाईम कितीपर्यंत झालाय तुमचा? वॉच टाईम कितीपर्यंत झालाय कमेंट करून सांगा मला ताई. प्लीज कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. विसरली हो आता. सगळी विसरली आता मला. ओके, ते बघा आणि म्हणजे बघा तुम्ही वायटी स्टुडिओ तुमचं चेक करत राहा. सागर दादा म्हणते मॅडम मला 15 मिनिटाची सुट्टी पाहिजे, बायकोचा कॉल येतोय. घ्या घ्या तुम्ही घ्या 15 मिनिटाची सुट्टी. ना बायकोचा फोन नाही उचलला तर काय मग खरं नसतं. त्यामुळे बायकोचा फोन टायमिंगवर उचलायचा. सागर दादा घ्या घ्या आणि या परत 15 मिनिटांनी. आम्ही इथंच आहोत. कुठे दिसतो वॉच टाईम? व्हायटी स्टुडिओमध्ये जावा ताई आणि त्यामध्ये अन अर म्हणून एक राईट साईडला एक कॉलम असतो, एक ऑप्शन असतो, तिथं क्लिक करा आणि तिथं दिसणार तुम्हाला. मी नाही, मी आधी मधी तुम्हाला कमेंट करत होतो की नाही मी मॉनिटर. यार तू पण नाही विसरलास, प्रेम पण नाही विसरलाय, पण कुठेतरी कामात बिझी असेल, त्याला करायला पाहिजे इन्स्टावर मेसेज. येस येस, चिनू मात्र विसरला नाही. चिनूला आठवण येत होती लाईची, है ना? मंडळी कमेंट करा पटकन. सागर सबस्क्राईब केलं जातं. ओके सागर दादा, थँक्यू सो मच. आणि आपलं रोज लाईव्ह असतं 1:15 वाजता. नक्की या तुम्ही, आम्ही वाट बघू तुमची. आणि बायकोचा फोन कधीच लेट करायचा नाही. ओके सागर दादा. ओके, पल्लवी ताई म्हणतात दिसला. ओके, मग किती आहे तुमचा वॉच टाईम मला कळू द्या बघू. चिनू म्हणतोय शाळेची फील येत आहे मला खरंच. ओके. यार मला तर पाऊस बघून मला शाळेची फिलिंग येते की आम्ही पण जाताना शाळेला जाताना नेमका पाऊस असायचा आणि नेमका शाळा सुटताना पाऊस असायचा. लय भारी मजा यायची. पचाक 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 करत आम्ही बाहेर पळायचो. मीठ तुझ्या दारी रंगला श्रीरंग. चिनू म्हणते शाळेची फील येत आहे मला. निलेश दादा नमस्कार. इलय नमस्कार ताई. नमस्कार निलेश दादा, कसं असं? काल मानसी तुझी आठवण काढत होता. म्हणता ट्रेनमध्ये ट्रेन करून आम्ही किती मजा करायचो आणि आता काय तेवढं होणार नाही. पल्लवी ताई म्हणते 51 आवर्स आहे सध्या. ओके, मग घेत जा लाईव्ह आणि वॉच टाईम. नमस्कार, स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे आपल्या लाईव्ह मध्ये. कसे आहात तुम्ही? कमेंट करून नक्की सांगा. चिनू म्हणतोय तसेच होतं हो, मला तर खूप राग येत होता. जाताना पाऊस आणि येताना पाऊस. शाळेत सर ओरडत होते कपडे का खराब म्हणून. कपडे का खराब म्हणून. शाळेत सरांना काय कळतंय यार, भिजण्याची मजा. आपण आता मोठेपणी बघा किती पाऊस पडलाय ना, तरी आम्ही भिजत नाही आहोत का? घरातली कामं करायची आहेत. पण जेव्हा
लहान असतो तेव्हा आपल्याला कशाची फिकीर नसते, फक्त आपल्याला भिजायचं असतं, कपडे खराब करायचे असतात. यात तर मजा आहे मंडळी, है ना. निलेश दादा म्हणतोय हो मानसी हो ना मानसी, आपला वडापाव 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 चाय गरम करायचा, मजा यायची. हा मग तेच आमका आठवत होता काल, मजा यायची. हाय सुयश, स्वागत असा कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. लाईक कर पटकन, कमेंट कर. कसं आज शाळा नाही, आज शाळा नाही काय. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हरी ओम विठ्ठला. मी तर शाळेत जाताना ना, म्हणजे शाळेत जाताना व्यवस्थित म्हणजे भिजत नाही जायची, पण येताना हा हा अशी म्हणजे जिथं डबका असायचं तिथूनच जायची, मजा यायची. पण आता ते कुठं होतंय. असं वाटतं की चला जाते आणि जरा भिजते, ते पण शक्य होत नाही. नको बाबा, परत भिजली तर, ताप आला तर, ह्या सगळ्या गोष्टी पुढे येतात. आणि लहानपणी आपल्याला तेवढी फिकीर नसते की ताप आला तर, सर्दी झाली तर, तेव्हा असं वाटतं की भारी वाटतं, म्हणजे खूप भारी मजा येते. चिनू म्हणतोय ओके भट असं म्हणा सुट्टी. ओके ओके, व्हेरी गुड. मी एक सांगू, मी पावसाळ्यात मैदानावर खूप वेळा पडलो आणि घरी रडत येत होतो. अरे बापरे, हे काय चिनू, असं थोडंच कोण करतं. मैदानावर पडून रडायचं नसतं, मच्छा आनंद घ्यायचा असतो. सुयश म्हणतोय भट असा. ओके. निलेश दादा म्हणतोय ताई एक साक्षी रहाटे म्हणून ताई हत मुंबईचे गाव देवकड, त्यांका सांगितलं हय तुझा चॅनल बद्दल. येस येस, त्यांनी माका कमेंट केलेल्यानी की, पण माका असं वाटलं की प्रत्येक जण अशीच करतात ना कमेंट की ताई जॉईन केलंय, हे करा. मी त्यांना करते जॉईन, पण मला असं वाटलं की प्रत्येक जण करतात ना असं, मैंने जॉईन किया है आप भी जॉईन करू, म्हणून मी काय रिप्लाय वगैरे दिला नाही त्यांना. आरुषी ताई म्हणतायत हाय हाय. आरुषी ताई, ताई केस गळतीवर काहीतरी उपाय सांगा, माझे खूप केस गळत आहेत. आणि आमचं काय आम्ही काय दुसरं करायचंय बघा, आमचे पण केस थोड्या दिवसांनी आम्ही टकली दिसणार आहोत लाईव्ह वरती. कोकणची प्रीती टकली झाली. निलेश दादा म्हणते त्यांचा चॅनल हल्लीच मोनो झाला हा, बरेच प्रयत्न केल्यानी हा खूप अडथळे इले त्यांका. ओके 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 निलेश दादा, मी नक्कीच त्यांना फॉलो करेन, सॉरी जॉईन करते. त्यांचा पण लाईव्ह असता काय? त्यांचा पण लाईव्ह असता काय निलेश दादा? मंडळी प्लीज लाईक करा, सीसीवर असणाऱ्यांनी प्लीज लाईक करा, प्लीज लाईक करा चॅनलला. निलेश दादा म्हणता ताई तुझ्यासारखो स्वभाव हा त्यांचो खूप छान हत हा बोलू का? ओके निलेश दादा, ओके ओके. निलेश दादा ते लाईव्हला पण येतील हा तुझ्या. ओके ओके, आल्या पण असतील, पण मला बोलल्या असं कोण बोललं तर नाहीये, पण लक्षातही नाहीये माझ्या आल्या काय नाही ते, फक्त कमेंट आलेली मला त्यांची. साक्षी रहाटे 2:30 PM दरम्यान असता. ओके ओके. बाकी काय निलेश दादा? मंडळी पटापट कमेंट करा.
चला आता चपात्या बनवायला जाऊया. देवा तुझ्या दारी रंगला श्रीरंग. बाकी एकदम मजेत. तू बोल. मी पण मस्त मजेत. निलेश दादा चपाती बनायचं. हा हा या ओके थँक्यू. काय ते? ओके ओके ओके. पण तुम्ही हे कुठे चालू केलात? पंढरपूरला जाऊन आलोय गेल्या शनिवारी. ओके. किस्सो घडलो यार, सांगू का? येस सांग सांग सांग. सागर दादा प्रेझेंट मॅडम. अरे आलास का? चल आता परत हजेरी लावलीस ना, आता तुला कुठं जायला देणार नाही बघ. आता कुठं जायला नाही भेटणार भावा. हल्ली ना माझ्या लाईव्हला सागर नावाची माणसं खूप येतात. कन्फ्युजन झाले काही कुठला कोण सागर, त्या दिवशीचा की या दिवशी, काहीच लक्षात राहत नाही. सागर तुम्ही कुठले आहात म्हटलात? देवा तुझ्या द्वारी रंगला श्रीरंग. सांगा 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 निलेश दादा सांग. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल. देवकीच्या तान्या बाळा विठ्ठला. ओके ओके अकलूज अकलूज. विसरली. दादा तुम्हाला जेव्हा टाइम भेटेल तेव्हा लाईव्हला येत जा. 1:15 वाजता आपलं लाईव्ह असतं. ओके. सागर दादा जेवलात का तुम्ही? कमेंट करून सांगा मला. निलेश दादा म्हणतात अगो ट्रेनची कन्फर्म तिकीट काढली होती आणि वसाड पडोती ट्रेनच कॅन्सल झाली. हा कोणती काढलेला आहे? हा पंढरपूरला जाऊ सगळी. मग म्हटला आता काय करू? ओके. मग आमची 10वी एनिव्हर्सरी होती आणि भगवत एकादशी पण होती, तर जाऊचा तर होता. ओके. हो तुमचं झालं? हो झालं. तुमचं झालं का? नाही चपात्या बनवते दादा. या जेवायला या. मीठ तुझ्या दारी रंगला शेंग. मग म्हटला एसटीची होती एक. ओके. मग
सागर दादा, तुम्ही कधी गेलेलात का कोकणात वगैरे फिरायला? सागर दादा, तुम्ही कधी कोकणात गेलात का? तर मांजरिंका पण घेऊन गेलंय ना. ओके ओके. मांजराक पण घेऊन गेलेलं पंढरपुरा. अरे बाबा माझ्या. तर झाला असा की ओके, अरे सांग रे निलेश दादा. मंडळी कमेंट करा सीसीवर असणाऱ्यांनी. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा मंडळी, कमेंट करा. तर कंडक्टर मांजरीचं फुल तिकीट. हे बघू, कंडक्टरने मांजरीचं फुल तिकीट काढले. मागूक लागलो गो, ते का बोलले ओ मांजर आहे बोका नाही. हे बघू, सगळे इतके हसत होते की कंडक्टर प्रश्न. मग हे पुढे काय झाला? आरक्षण आरक्षण आहे ना तिला, फिमेल आहे ती. मांजरीला आरक्षण नको, लेडीजला आरक्षण आहे ना एसटी मध्ये. जाम धमालिली. मग एक झाला काय कंडक्टरचं म्हणणं काय? मंडळी बघा, निलेश दादा पंढरपुराला जात होता आणि त्याच्या ट्रेन त्याची कॅन्सल झाली. मग तो एसटीने निघाला तर काय, त्याची एक मांजर होती, त्या मांजरीला पण घेऊन जायचं होतं. हो ना, एक कमेंट मिस केलंस तू, जाऊ दे, पण इथे दिसत नाही या. हा, एसटी मध्ये लेडीजचा हाफ तिकीट असताना. येस, असताच. हा, हाफ तिकीट असतं. मग तेच म्हटलंय ना, महिला आरक्षण. मंडळी सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. आणि तुम्ही पण आता जर पुढच्या वेळी जर मांजरांना कुत्री घेऊन गेला, त्याच्यात जर ती फिमेल असेल तर आरक्षण आहे, लक्षात ठेवा. निलेश दादाने नवीन कायदा सुरू केलाय. तो बोका नाहीये, मांजर. मग पुढे काय झालं? घेतली की तिकीट की नाही?
नाही ऐकलो गो, फुल तिकीट घेतल्यान पाळीव प्राणी फुल तिकीट. काय मेलो वरान ते का सांगा बोलतोय. खुळावलंच मेल्या ती एका येदल्याशा मांजराचं तिकीट घेतस. लाच वाटा होई आमच्या मग त्याच्यासाठी सीट दिल्या. अरे हसन काय फायदो, मेल्याने तिकीट कमी केल्या नसती तर आपलं चालला असता. नुसतो हसन फक्त मजा घेतल्या. मग त्याला सीट देऊ सांगा होती मांजरा दिल्यान काय सांगा ती. माझी बहीण आली रे आली, लाईव माझ्या बहिणीला हलगी वाजून स्वागत. मेरी याद किसी को येतच नाही. अरे बाबा तुझी याद काढली. अक्षय दादाची प्रेम तुझी चिन्मय आठवण काढत होता. म्हणतोय आमचे मुख्याध्यापक कुठे गेले. समजले का प्रेम. आपले मुख्याध्यापक कुठे गेले म्हणून विचारत होता. जेवायला गेला चिनू. येताना पण तोच कंडक्टर. मग झालाच कल्याण. बरोबर. लय लाड करत होतो मांजरीचे. करतो लोच फुल तिकीटची घेतलेले. नुसते लाड करू काय, पैसे फुल घेतले ना म्हणान तो करीत होतो. बरोबर ना निलेश दादा. यात नाही काढायची. मग काय, मग 2 टायमिंगला घेतले ना. 2 टायमिंगला त्यांना फुल तिकीट घेतले त्याची. मग लाड तर करतोच की. सुस्वागत मिस कॉल आलो. हो सीट दिल्यानंतर मी तरी कसलो ऐकतोय. येस सीट नाही दिल्यानंतर निलेश दादा कसलो ऐकतलो. प्रेम गंमत ऐकायची का तुका. निलेश दादा पंढरपुरात जायत होतो एसटीन. तर काय झालं माहिती या, एसटीन गेलो आणि मांजरीनी घेऊन गेलो. तर कंडक्टर फुल तिकीट मागता. तर निलेश दादा सांगता फुल तिकीट कशा ती मांजरी ना सबोक थोडीच. ऐक देवा. जयश्री ताई म्हणताय होय 2 टाइम. येस ओके. किती घेतले तिकीट. हाय जयश्री ताई, स्वागत आहे तुमचं. खूप खूप स्वागत आहे. कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये. मी खूप भांडते ग. हो ना मी पण खूप भांडते. आपण दोघं भांडतच बसू. ओके जयश्री ताई, आपण दोघं भांडत बसू. भेटू तुझ्या दारी रंगला श्रीरंग. चल चल निलेश भाई आपका भी स्वागत असा. सगळ्यांका स्वागत असा. प्रेम तू काय हरवलेलं रे. तू काय शोधून आणूचा लागता. निलेश दादा म्हणतोय मजेत आहेस ना यार. हो का जयश्री ताई. आली मी मैदानात. तोपर्यंत भांडत बसा तुम्ही. मिठू तुझ्या दारी रंगला श्रीरंग. हाय ऋषिकेश. मालवणी ताई नमस्कार. नमस्कार ऋषिकेश, स्वागत आहे. कसं असं ऋषिकेश तू. गो येताना आम्ही लक्झरी होती तर टोटल 3350 झाले फक्त मांजरीच. ओ माय गॉड. निलेश दादा 3000चं फटको बसलो तुका. पण बिचाऱ्या मांजरी काय म्हणतात ना पंढरपूर फिरानीला मांजरी.
असं माणसांका जाऊ गावना नाही, पण तुझा मांजूर गेला पुण्यवान असा बिचारा. समजला निलेश दादा, असं माणसांका अजून जाऊ गावना नाही हा, पण तुझा मांजूर गेला. काहीतरी पुण्य केलं नसतं त्यांना. ऋषिकेश तू कुठून बोलतोयस? निलेश बाबा तू फक्त मांजरीचं हाफ तिकीट काढायला पाहिजे होतं. येस मी तेच म्हणते, काय नाही काय म्हणून काढायचं. ओके विजय दादा म्हणतायत, नमस्कार विजय दादा. लाईक नंबर तायडे, श्री स्वामी समर्थ महाराज ब्लेस यू अँड युअर फॅमिली. ताई लंच झाला काय स्पेशल आज? आज आहे अंडा करी आणि चपात्या. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. असो आमचो यो कोकण, सिंधुदुर्ग शोभे आंबा फणसाच्या बागानी, कोकणाचा पाया रचिला दैव दैवतानी. विजय दादा खूप दिवसांनी आलात तुम्ही, कुठे होतात? मराठी टाईप करायला शिकलो तैडे. वा रे वा, खूप छान दादा, खूप छान, मस्त. विजय दादा कुठे होता? ऋषिकेश दादा पाऊस काय म्हणतोय? पाऊस काय म्हणता? कोकणात जरा पाऊस लागता पळता, लागता पळता, लपंडाव खेळता सध्या. मी इकडे जम्मू गेलाय तसं पाऊस गायब झालो तळेसून. मांजरीला बॅगेत भरून आणायचं, कंडक्टर काय 1 रुपया पण घेणार नाही. ऋषिकेश परभणी महाराष्ट्र. ओके परभणीवरून बोलतायत का तुम्ही? खूप छान. चॅनलला नक्की चॅनलला नक्की जॉईन करा. रोज लाईव्ह असतं आपलं 1:15 वाजता दादा. निलेश दादा म्हणते होय ना, खूप मस्त. भले जाऊ दे पैसे, पण मज्जा आली एकदम सर्व पकडून, एकदम सर्व. ओके ओके, मग काय, माणसांपेक्षा मांजरीची तिकीट महाग. लोक आता तुझी गोष्ट ऐकून मांजरांना नेऊचेच नाही बघ. गुड न्यूज, माझ्या अपकमिंग मूवीचं शूटिंग कोकण मालवणला आहे, ऑगस्ट पासून ऑक्टोबर पर्यंत. अरे वा, खूप छान दादा, खूप छान. कुठली आहे मूवी? तुमची मूवी कोणती आहे ताई? व्हॉट्सअपचो मेसेज बघ जरा. निलेश दादा मी आता नाही बघू शकणार. महा वेब सिरीज 3 days बॅक फनिश इन इलाहा. आता पुढे कोकणचा प्रवास, फास्ट टाइम गणपती पाहीन कोकणचे. ओके वा वा वा, पाहणार पाहणार. ऑक्टोबर पर्यंत आहात म्हणजे नक्की पाहणार. रणजित दादाचा मेसेज गायब आहे. निलेश दादा म्हणतोय 30 स्पेशल बॅग असते ना कॅटची, त्यातून नेलेली. ओके, यूट्यूबवर दुसऱ्या ॲपचं नाव घेऊ नये, पाप लागतं. हो का? निलेश दादा म्हणते अरे वा क्या बात है विजय भावा. सिंधुदुर्ग शोभे आंबा फणसाच्या बागानी, कोकणाचा पाया रचिला दैव दैवतानी. म्हणजे कमेंट करा अपकमिंग मूवी नाव. स्वामी माझा सांगती. ओके
रिलीज झाली की आम्हाला सांगा, आम्ही पण पाहू. इंसान दोगला है, भगवान और भूत दोनों दिखाई नहीं देते, लेकिन दोगला इंसान भूत पर यकीन करता है लेकिन भगवान पर नहीं. ये बात सही कही आपने, ये बात सही कही आपने. भूतों पे यकीन कर लेता लेकिन भगवान पे नहीं. भगवान, इंसान ही भगवान की परीक्षा लेता है लेकिन भूत की परीक्षा नहीं लेता. ये भी है भाई. सिंधुदुर्ग शोभे. प्रथमेश दादा म्हणतात, विजय दादा म्हणतायत वेब सिरीज नाव साक्षात स्वामी समर्थ. ओके, साक्षात स्वामी समर्थ. खूप छान, खूप छान दादा. आली की नक्की सांगा मला. तायडे, कोकणात गणपतीला नैवेद्य मटण असतंय का? कोणाकोणाकडे असतं दादा गौरी गणपतीला? आमच्याकडे नसतं, फक्त काय काय लोकांकडे असतं, आमच्याकडे नाही. आमच्याकडे 11 दिवस, जेवढे दिवस असतील तेवढे दिवस व्हेज जेवण असते. गोड पदार्थ नैवेद्याला, मोदक, खूप काय काय, पण नॉनव्हेज नाही. आमच्या घरात पण नाही. नैवेद्यच काय, घरात पण नाही करणार. ताई ताई गावाक मिस करत हसना, खरा सांग. होय तर निलेश दादा, गावाक मिस करतोय. तर आता गणपतीक जाऊ गावाचा नाही म्हणा ना, आणखी मिस करतोय. शैलेंद्र पवार म्हणताय नमस्कार प्रीती ताई. नमस्कार शैलेंद्र दादा, कसे आहात तुम्ही? खूप खूप स्वागत आहे मंडळी. प्लीज ज्यांनी लाईक नाही केलंय, सबस्क्राईब नाही केलंय, त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून उद्याच्या लाईव्हची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि आता फक्त 23 लाईक झाले आहेत. प्लीज सगळ्यांनी लाईक करा, प्लीज लाईक करा पटापट सर्वांनी. फक्त 23 झालेत. रणजित दादा प्लीज लाईक करा चॅनलला. तुमचे मेसेजच मला इथं दिसत नाहीये. शैलेंद्र दादा लाईक करा चॅनलला. विजय दादा लाईक करा. पोडगी सिस्टीम बंद झाली पाहिजे. पोडगी म्हणजे काय? पोडगी सिस्टीम म्हणजे काय मला कळलं नाही. मला ओळखलं का? शैलेंद्र दादा म्हणतात. नाही दादा, सध्या 50 दिवसाच्या सुट्टीमुळे जर तुम्ही एखाद्या वेळी डीपी बदललात किंवा तुमच्या आयडीचं नाव बदललं तर माझ्या नाही लक्षात येत मग पटकन. पण ज्यांनी तीच आपली नावं ठेवली आहेत तर मला ओळखायला येतं. तुझ्या प्रत्येक व्हिडिओतून कोकणावरचं प्रेम आणि आपुलकी दिसते. अशीच हसत राहा, पुढे जात राहा. हजारो नाही तर लाखो लोकांच्या मनात स्थान मिळवत राहा. थँक्यू प्रेम, थँक्यू सो मच. थँक्यू थँक्यू थँक्यू. सर्व कायदा बायकांच्या बाजून आहे. कोर्टामध्ये 90% निकाल हा पुरुषांच्या विरोधात लागतो. हा पोडगी ती. ओके ओके ओके. खूप लेट मिळत हद गो कमेंट. ओके, कशामुळे माहिती नाही माका पण तुझ्या. ओके तायडे, कोकणात गणपती मंडळ आहेत का? कोकणात गणपती मंडळ नाही आहेत, फक्त ते महानगरपालिकेचा गणपती असं, बाकी मंडळ नाही. प्रत्येकाचा स्वतंत्र गणपती असतो. माझ्यावरचं कमेंट प्लीज वाचा. 1 मिनिट हा, वाचते. वेब सिरीज नाव साक्षात स्वामी समर्थ. हो दादा, ही वाचली की मी. वैभव दादा म्हणतायत ताई कुठून आहात? वैभव दादा म्हणतायत. मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्हा. तुम्ही कुठून आहात?
प्रथमेश दादा म्हणतायत तायडे कोकणात गणपती मंडळ आहेत का? नाही. रजनीकांत म्हणतायत पोडगी सिस्टीम बंद झाली पाहिजे. हो, आता काय सांगावं, कधी कधी बायका पण चुकीच्या असतात, कधी कधी जेंट्स पण चुकीचे असतात. त्यामुळे जर एखाद्या वेळी खरोखर बाईवर अत्याचार होत असेल तर पोडगी पाहिजेत की नाही? शैलेंद्र दादा मला ओळखलं का? नाही दादा, थोडंफार नाही ओळखलंय. सिस्टीम निलेश दादा म्हणते खूप लेट मिळत आहेत गो. रजनीकांत मध्ये सर्व कायदा ओके. मी प्रवास शब्दांचा ओके, ओळखलं. तेच ना, तुम्ही आता तुमचं आयडीचं नाव बदललं त्यामुळे मला लक्षात नाही येणार दादा. म्हणूनच मी बोलले की जर तुम्ही तुमची आयडीचं नाव बदललं किंवा डीपी बदललं तर मला नाही येत लक्षात. कसे आहात तुम्ही? खूप दिवसांनी आलात लाईव्हला. प्लीज लाईक करा मंडळी. फक्त 23 लाईक झाले आहेत. प्लीज लाईक करा. ज्यांनी लाईक नाही केलं त्यांनी प्लीज लाईक करून टाका पटकन. माझं फक्त हेच म्हणणं आहे की जिथं मिळायला पाहिजे तिथं मिळायलाच पाहिजे. जिथं नाही म्हणजे जर तिची चुकी नसेल आणि नवऱ्याला वेगळं व्हायचं असेल तर तिला भेटणं गरजेचंच आहे. त्यामुळे ही पोटगी सिस्टीम बंद न होणे. मुंबईला असतात की गणपती मंडळ, ते सुद्धा कोकणातच आहे. विजय दादा म्हणते उनके नीचे वाला कमेंट था नहीं दिख रहा है इधर. शैलेंद्र दादा रजनीकांत दादांच्या मताशी सहमत आहे. मी सहमत नाहीये. जर एखाद्या बाईला नवरा सोडत असेल तर तिचा काय दोष? बरोबर ना? तिचा काहीच दोष नाहीये याच्यातलं. सिंधुदुर्ग शोभे आंबा फणसाच्या बागानी, कोकणाचा पाया शिकला सिंधुदुर्ग शोभे आंबा फणसाच्या बागानी. विजय दादा म्हणतायत मला देऊळ बंद 4 मध्ये एक रोल भेटणार आहे. अरे वा, खूप छान दादा. भेटला की आम्हाला पण सांगा, आम्ही मूवी बघू आणि सांगू. हे विजय दादा. हा चल मजा चल. मी नाही बदललं, युट्यूबने बदललं. काय बदललं मग? काय बदललं दादा? सिंधुदुर्ग शोभे जय हिंद, जय महाराष्ट्र. गोविंद दादा नमस्कार, स्वागत आहे. आता मला सांगा, जर तुमची एखादी बहीण असेल आणि तिच्या नवऱ्याने तिला सोडलं, ओके, तर मग तुमचं मत काय आहे की तिला पोटगी मिळणं गरजेचं आहे की तुम्ही म्हणणार की तिचं मत काय असेल, मला नवऱ्याकडून पोटगी पाहिजे? गोविंद दादा कसे आहात तुम्ही? मंडळी प्लीज लाईक करा चॅनलला. निलेश दादा लाईव्हला इतके दिवस गॅप देऊन पण सर्व आतुरतेने येत आहेत, पाहून खूप छान वाटत आहे. हा निलेश दादा, 8 दिवस लागले मला सगळ्यांना म्हणजे असं माहिती असायला. आता येत आहेत. गोविंद दादा म्हणतात नमस्कार, लाईक 24. थँक्यू गोविंद दादा. जेवलात का तुम्ही? इश्कॉला चला मंडळी, आपल्या लाडक्या कोकणच्या प्रीतियाला भरभरून प्रेम देऊया. एक लाईक, एक कमेंट आणि एक सबस्क्राईब करूया. थँक्यू सो मच. प्लीज मंडळी पटकन कमेंट करून टाका. बघा, रामदादा नमस्कार, कसे आहात तुम्ही? जय भवानी, जय शिवराय, जय शिव प्रतिष्ठान कोकण, हर हर महादेव, जय हरी विठ्ठल. रामदादा जेवलात का? शैलेंद्र दादा नाव दिसतं आता डायरेक्ट. येस, आता तुमचं नाव दिसतं, नाही तर प्रवास निशब्द असं असायचं ना. आता तुमचं नाव दिसतं त्यामुळे मी नाही ओळखलं. बरं झालं, आता तुमचं नाव तरी कळलं, शैलेंद्र दादा. आता नाही विसरणार. गोविंद दादा म्हणताय विनाकारण हे शक्य नाही
सिद्धना सिद्धना विनाकारण हे शक्य नाही सिद्धना. होय जेवण झालं माझं. ओके. काय मग आज काय जेवलात गोविंद दादा? आणि मला असं वाटतं की जर एखाद्या लेडीजला तिची काही चुकी नसताना नवऱ्यापासून विभक्त म्हणजे विभक्त होत असेल, आरुषीताई तुमचं मत काय आहे या गोष्टीवर मला पण सांगा. की आपल्या महाराष्ट्रात पोटगी मिळणं म्हणजे हे भारतात पोटगी मिळणं बंद व्हायला पाहिजे की तसंच चालू राहायला पाहिजे, यावर तुमचं मत काय सांगा. गोविंद दादा म्हणते सोडा ना हे काय. मंडळी कमेंट करा, लाईक करा यार. 24 बस 24 एक लाईक झालंय. कोणी बाकीच्यांनी लाईक नाही केलंय, प्लीज लाईक करा. शैलेंद्र दादा प्लीज लाईक करा. गोविंद दादा लाईक करा चॅनलला. रजनीकांत दादा म्हणतायत कोणीही कुणाकडून फुकटात पैसे घेऊ नये, स्त्रियांना पण बुद्धी आहे, त्यांनी नोकरी करून पैसे कमवावे. हा हे ती तर कमवणारच दादा. शेवटी त्या पैशांवरून तिचं आयुष्य नाही चालू शकत, बरोबर की नाही. त्या एवढ्याशा पैशातून तिचं आयुष्य नाही चालू शकत. पण म्हणजे स्त्री असं नाही आहे की बघा, जेव्हा स्त्री स्वतःहून सोडते तेव्हाची गोष्ट वेगळी असते की म्हणजे हा बाबा मला याच्यासोबत राहायचं नाही, त्याच्यासोबत कारणं पण आहेत की त्याचं जर अफेअर असेल नवऱ्याचं आणि म्हणून तिला तिच्यासोबत राहायचं नसेल तर नवऱ्याला पोटगी देणं भाग आहे. पण जर अपोजिट बायकोचं आहे किंवा तिला त्याच्या कोणत्याही कारणामुळे त्याला राहायचं नाही आहे तर तिला पोटगी नाही मिळू शकत. म्हणजे हे एक दोन्ही बाजू समजून घेऊन जर पोटगी द्यायची की नाही द्यायची तर ठरते. त्यामुळे मला तर असं वाटतं की बुद्धी तर आहे, पण ज्या शिकलेल्या आहेत बरोबर, ज्या शिकलेल्या आहेत त्या नोकरी करू शकतात आणि ज्या शिकलेल्या नाही आहे त्यांना नवऱ्यांनी जर सोडून दिलं तर ते काय करणार, ह्याचं उत्तर मला फक्त तुम्ही द्या बघू. रजनीकांत दादा शेर अकेला आता है. मंडळी कमेंट करा, मग कमेंट करा. आरुषीताईंचं काय म्हणणं आहे ते मला ऐकू द्या. हा कायदा जो पोटगीचा कायदा आहे तो उगाच झाला नाहीये, त्याच्या मागे काही रिझन पण आहेत असं मला वाटतंय. जर पोटगी नसेल तर मी सांगते तुम्हाला काय होईल. जर पोटगी हा कायदा नसेल तर बहुतेक नवरे आपल्या बायकोंना सोडायला तयार होतील, हे लक्षात ठेवा तुम्ही. हे पण ड्रॉबॅक्स आहेत बरं का. सुनीताताई म्हणते कहा खाण्यावर मात, काय कहण्यावर मात म्हणजे. निलेश दादा, रजनीकांत दादा काही अर्थी बरोबर आहे तुमचं, पण हिंदू धर्मामध्ये आपण जेव्हा लग्न करतो तेव्हा त्या मुलीची आयुष्यभर जबाबदारी घेणे हे कायद्यात आहे. हिंदू लग्न कायदा, मग त्यात जर वेगळे होणार असतील तर मग राईट दादा, बरोबर बोललास. ठीक आहे, मग जेव्हा बायकोची चुकी असेल तेव्हा त्यांनी द्यावी पोटगी आणि हस्बंडची चुकी असेल तेव्हा हस्बंडने द्यावी पोटगी, हे मात्र मला पटतंय. चुकी कोणाची आहे किंवा हे जेव्हा सिद्ध होईल तेव्हा मात्र ठीक आहे, द्यायची की नाही द्यायची हे बघायचं. पण जर इथं जर पोटगीच जर बंद केली तर महागाई येईल. बायकांना नवरे सोडून बायका सोडतील, बायका नाही सहसा सोडत, पण नवरे असे काय म्हणतात ते जांभळं खाऊन टाकल्यासारखे नवरे बायकांना सोडतील, एवढं मात्र खरं आहे. हे सध्या
पोटगीच्या भीतीने किंवा काही बाकीच्या सगळ्या भीतीने सांभाळतायत आपल्या बायकांना. दोन्ही पक्षाची बाजू पुनरावरून कोर्ट योग्य असा निर्णय घेतो अशी अपेक्षा आहे. फॅमिली कोर्टमधून होते ना हे सर्व. येस फॅमिली कोर्टमधूनच होतं हे. आणि त्यांचं काउन्सिलिंग होतं 6 महिन्यासाठी, त्यानंतर डिवोर्स घेतला जातो. आठ लोक बघतायत लाईव्ह, पण कमेंट मात्र कोण करत नाहीये. तुमचं पण मत मांडा येतं मंडळी. इथं आपल्याला कोण पैसे विचारणार आहेत, इथं आपल्याला कोण नावं ठेवणार नाही आहेत. बिंदास बोलायचं आपण. रजनीकांत, ज्याला जास्त मार्क पडतील त्यालाच गव्हर्नमेंट जॉब सीट भेटायला पाहिजे. काही भेदभाव होता गमा नाही. येस, पण हे मार्क पण कसे भेटतात? आता बघितलात नेटचा पेपर फुटला, बघितलात की नाही? कमेंट दिसत नाहीत का? नाही गोविंद दादा, मला तुमच्या तर कमेंटच नाही दिसल्या. एक मिनिट हा, मी जाऊन ऍक्टिव्हिटी चॅनल ऍक्टिव्हिटी मध्ये बघतो. एकच दिसली दादा. आता इथं ऍक्टिव्हिटी मध्ये दिसते, पैसे घेतले तरी चालेल, 2 लग्न करू नये तिने. येस, मग जेंट्सने पण 2 लग्न करू नये काय गोविंद दादा? आधी एक विषय होऊन जाऊ दे क्लिअर दादा. एकदम बिंदास विषय चाललाय, बघू आता. मंडळी लाईक करा यार, लाईक करा. सीसीवर असणाऱ्यांनी एक प्लीज लाईकचं बटन दाबा, डबल क्लिक करा. 8 लोक बघतायत, लपून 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 लपून. बोला की तुम्ही पण बोला, परत 6 होतील यार. मंडळी लाईव्ह बघायला पैसे लागत नाही, तुमचं मत द्यायला पैसे लागत नाही, फक्त आपली मतं मांडणं आताची गरज आहे. कळलं का? स्वतःचं मत ठामपणे मांडावं माणसाने. रजनीकांत दादा म्हणतायत लाईक केलं 25. ओके रजनीकांत दादा, व्हेरी नाईस. आता लाईक केलं, मग सबस्क्राईब पण करून टाका. रजनीकांत दादा सबस्क्राईब पण करून टाका, कारण तुम्ही जशी तुमची मतं मांडली तशी मी पण मांडली आहे. आणि माझी मतं कुठेतरी पटत असतील तर सबस्क्राईब मात्र नक्की करून टाका, कारण उद्याच्या लाईव्हला पण तुम्ही या आणि असेच काहीतरी प्रश्न घाला, जेणेकरून मला माझा कॉन्फिडन्स पण अजून चांगला वाढेल. गोविंद दादा म्हणतायत हो काय मत आहे सांगा. हो काय मत आहे सांगा. दुसरं तेच ना, तुम्ही म्हटलं दुसरं लग्न करू नये, मग जेंट्सने दुसरं लग्न केलं तर चालतं का गोविंद दादा? मला कमेंट करून सांगा. निलेश दादा म्हणते वेगळे झाल्यावर मुले किती आहेत त्यांना कोण सांभाळणार? या पण पोटगी ठरते आणि फर्स्ट टाइम सेटलमेंट पण होते. येस. इश्कवाला म्हणते स्वप्न मोठं असेल तर संघर्षही मोठा असतो, पण जिद्द असेल तर यश नक्कीच मिळतं. येस प्रेम, नक्कीच यश मिळणार आहे. आपल्या सगळ्यांना यश चांगलं मिळणार आहे. निलेश दादा, माझ्या मित्राचा 8 दिवसात डिवोर्स झाला, त्याला 12 लाख द्यावे लागले 1 टाइम सेटलमेंटसाठी. बापरे. मग तेच ना, 12 दिवसात लग्न झाल्यावर 8 दिवसात डिवोर्स झाला का? मग त्याचं पण काहीतरी कारण असेल ना निलेश दादा, की का डिवोर्स झाला, कोणत्या गोष्टींमुळे झाला. कारण आता सध्या ना डिवोर्सचं प्रमाण खूप वाढलंय. म्हणजे एकमेकांना, नवरा बायकोंना एकमेकांवर विश्वास राहिला नाहीये, अजिबात विश्वास राहिला नाहीये. सोशल मीडियावर आल्यावर त्यांना वाटतं, काय काय लोक लेडीज पण असतात, काय काय जेंट्स पण असतात असे की सोशल मीडियाच त्यांच्यासाठी सगळं काय होऊन जाते. मग तिथंच त्यांना प्रेम होते, लग्न होऊनही प्रेम होतंय, अशाही गोष्टी भरपूर आल्या आहेत. किंवा खूप अफेअर्स वगैरे वाढली आहेत. तेव्हा अगोदरच्या काळात असं काही नव्हतं. लग्न झालं, 7 जन्माच्या गाठी बांधल्या, 7 वचनं झाली, ती स्त्री खूप म्हणजे एकदम प्रामाणिक असायची, किंवा नवराही तेवढाच प्रामाणिक असायचा. पण आता त्याचा कल्लाबोल झाला आहे.
निलेश दादा म्हणते हो. सागर दादा म्हणतोय मला तर असलं बघून लग्न करू का नको असं वाटत आहे. नवीन लग्न जमलं आहे ना. हे भगवान. आता तर मगाशी बोललास की बायकोचा फोन आलाय म्हणून, आणि आता काय सांगतोय लग्न करू का नको. प्रेम मध्ये स्वाभिमानाने जगण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. संघर्ष कितीही कठीण असला तरी न्यायासाठी लढत राहा. सत्याची साथ कधीच वाया जात नाही. बरोबर आहे, सत्याची साथ कधीच वाया जात नाही. त्यासाठी स्वतःची मतं ठाम मांडायला शिका. जिथं चुकते तिथं बोलायला शिका. निलेश दादा मध्ये तिचे अफेअर होते, लग्न झाल्यावर कळले त्याला सहन नाही झाले, तिला मग डिवोर्स. मग हेच ना, तिचं अफेअर जर आधीपासूनच होतं तर मग नाही लग्न करायचं अशा लोकांनी. आता तुम्हाला ती लोहगडची केस माहितीच असेल की तिने म्हणजे तिला किती ऍक्टिंग करत होती ती चेहऱ्यावर. एकाशी प्रेम, एकाशी लग्न, आणि त्यालाच मारण्याचा कट. हे एवढं आताच्या मुलांमध्ये येतं कुठून. माझ्या अंगावर अक्षरशः काटा आलाय. आताच्या मुलांमध्ये येतंय कुठून एवढं. यार आपल्याला मुंगी मारताना म्हणजे आपण जी आहोत ना पिढी, ती अशी आहोत की आपल्याला मुंगी मारताना सुद्धा भीती वाटते की नको यार एवढ्याशा मुंगीचा जीव का घेऊ. पण इथं मात्र तसं नाहीये. फुल कॉन्फिडन्स मध्ये, फुल प्लॅनिंग के साथ मर्डर कर रहे लोग. सागर जमलं आहे, झालेलं नाही. ओके, जमलेलं आहे का. ओके ओके, व्हेरी गुड. कॉंग्रॅच्युलेशन. खूप छान संसार करा. एकमेकांवर पहिला विश्वास ठेवा, एकमेकांना ओळखा. निलेश दादा म्हणतोय गव्हर्नमेंट जॉब असणाऱ्यांना फसवायचे प्रमाण पण वाढत चालले आहे ताई. ओके, बापरे बापरे बापरे, काय बोलणार अशा गोष्टींवर. म्हणजे गव्हर्नमेंट जॉब बघून लोक लग्न करतात, मग त्यांना फसवतात. प्रेम बोलते डिवोर्स म्हणजे आयुष्याचा शेवट नाही, तो अनेकांसाठी नव्या सुरुवातीचाही टप्पा असू शकतो. स्वाभिमान, जबाबदारी आणि परस्परांचा आदर महत्वाचा. येस प्रेम, मग तेच सांगते, विश्वास पाहिजे आपल्या मेन म्हणजे आपल्या नात्यांवर. आणि असंच झालं तर स्वतःचा स्वाभिमान, जबाबदारी आणि ह्याच आपल्या आयुष्याच्या पुंजोरी असू शकतात. गोविंद दादा म्हणतात तिला पूर्ण आयुष्यासाठी पूर्ण आयुष्यासाठी दिल्यावर पुरुष एकटा कसा जगतो बरं. काय सांगताय. तिला पूर्ण आयुष्यासाठी दिल्यावर पुरुष कसा एकटा जगतो. मला नाही कळलं काय म्हणताय ते. निलेश दादा म्हणतोय आणि हो, कायदे पुरुषांच्या बाजूनी नाही आहेत, हे मात्र मान्य करेन मी दादांचे. येस, कधी कधी म्हणजे भरपूर वेळा असं म्हणजे एखादी स्त्री बरोबर आहे तर पुरुषांना शिक्षा होणं गरजेचंच आहे. पण एखादी काय स्त्रिया अशा असतात की कायद्याचा उपयोग करून जेंट्सना म्हणजे पुरुषांना खूपच हे डॉमिनेट करतात. हे मात्र मी पण कधी कधी मान्य करतेस की काही केसमध्ये असं होतंच. मयुरी कॅप्टन हाय, नमस्ते ताई म्हणतायत. मयुरी नमस्कार, कसे आहात तुम्ही. स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये तुमचं. कुठून आहात तुम्ही. सागर दादा म्हणतोय लोहगडचा किस्सा ऐकून आधी तिला मी विचारलं होतं की बाई तुझं कुठं काय चालू आहे का, असेल तर आधीच सांग. अरे बाबा माझ्या, असं सांगितलंस तू. मग काय बोलली. प्रेम बोलतोय अफेडिओस किंवा पोटगी कोणताही बात असो, निर्णय भावना नव्हे तर सत्य, पुरावे आणि न्यायाच्या आधारावरच व्हायला पाहिजे. येस, हे मात्र मला पटतंय. कारण भावनाच्या भरात जर तुम्ही आताचा डिवोर्स जर पुढे ढकलला तर थोड्या दिवसांनी तेच होणार आहे. पण जर पुरावे आणि ह्या गोष्टींच्या आधारे जर गेलात तर कदाचित तुमचं आणि त्याचं दोघांचंही आयुष्य चांगलं होऊन पुढे एकमेकांच्या नात्यात न गुंता पुढे जाऊ शकता तुम्ही. निलेश दादा म्हणते हो रजनीकांत दादा, जर तुमचं काही चुकलं नसेल तर
जाऊ द्या, चुकी झाली समजा, वन टाइम सेटलमेंट करून पुढील वाटचाल करा, जसे आता इश्कवाला लो बोलला. येस, त्यात अडकून राहण्यात काय फायदा आहे. निलेश दादा आहेत का ते दादा? निलेश दादा बरोबर ताई, बरोबर इश्कवाला लो. मंडळी कुठे गेला, सगळी गायब झाले वाटतं. अचानक 0 माणसं. आता तर होती की. बघते आम्ही दादा, ऍक्टिव्हिटी मध्ये जाऊन बघावं लागतंय. जेव्हा आम्ही पुरुष लोक जास्त लग्न किंवा जास्त अफेअर्स केली तरी पण आम्ही समाजात अभिमानाने सांगतो की आम्ही एवढ्या मुली फिरवल्या, पण जेव्हा हेच कृत्य एखादी मुलगी करते तेव्हा समाज त्या मुलीकडे खूप त्यानंतर नवीन कायदा आला पाहिजे. मंत्री, आमदार, खासदार यांनी सुद्धा UPSC सारखी परीक्षा दिली पाहिजे. ओके, हे आधीच आहे ना. बरोबर आहे. मुली म्हणतात ना, मुलीची इज्जत ही मुलाची इज्जत ही मुलाची इज्जत, आणि मुलीची इज्जत म्हणजे काय, उकरड असं धरून चालतो समाज. म्हणजे मुलाने किती काय केलं, मुलीने किती काय केलं, म्हणजे किती केलं तरी तिला म्हणजे समाज छोटंसं का होईना एखाद्या मुलाच्या सीटवर जाऊन बसली तरी मुलींना खूप असं जज केलं जातं की हां ही अशी आहे, ही तशी आहे. पण मुलाने 4 पोरी फिरवल्या तरी नाही, अरे आमचा मुलगा असल्यातला नाही. आणि फिरवलं तर काय, मुलगा आहे ना तो, हे पण ऐकायला मिळतं. हे मात्र खरं बोलला ना दादा. नाही बोलली, पण आधीच क्लिअर राहिलेलं वरलं. ओके सागर दादा. नाही रे, सगळ्याच मुली तशा नसतात यार. आपल्यासारख्या मिडल क्लासवाल्या मुलं अशा नसतातच. प्रेम बोलतो, कायदा महिलांचा किंवा पुरुषांचा नसतो. कायदा न्यायाचा असतो. सत्य आणि पुरावे यांच्या बाजूने असतील, न्याय त्याच्याच बाजूने उभा राहतो. मग ते पुरावे खोटे असून खोटे तयार करून दाखवले तरी कायदा त्यांच्या बाजूने राहतो. हे पण खरं आहे. हॅलो गोविंद दादा. अरे इश्कॉला लव, काय सांगू. त्यामुळे कधी कधी काय हे न्याय, म्हणजे असं कधी कधी खोटे पुरावे पण खरे म्हणून समजून न्याय देतात. कधी कधी खोटे रिपोर्ट बनवून दाखवतात, असं असतं. बोलले काय सांगू या दोघांची गोष्ट, काय सांगू या दोघांची गोष्ट. इश्कवाला लव, कधी खऱ्या कोर्टात जाशील तेव्हा कळेल की कायदा फक्त मनीच्या बाजूने असतो. मग तेच सांगितलं रजनीकांत दादा. पुरावे हे ते बदलले जातात, फेरफार केली जाते सगळ्या याच्यामध्ये, आणि खूप मुश्किल आहे. म्हणजे एखाद्याला जर तो खरा असेल तर त्याला खरा न्याय मिळणे खूप कठीण आहे. म्हणून आता लोक म्हणतात की आम्हीच हातात कायदा घेतो याच गोष्टीमुळे. पण असं कोणी करू नये आणि सत्याच्या बाजूने नेहमी उभं राहावं. हाय मानसी, लाईक 27 लाईक डन, थँक्यू. कशी आहेस मानसी, जेवलीस का? सागर दादा म्हणतोय काही पण म्हणा, इंस्टाग्राममुळे महिला मात्र लय बिघडल्या आहेत. हे काय सागर, असं कसं? काय काय जेन्युअल चांगले रील कंटेंट देणारी पण मुली आहेत, महिला आहेत. असं नाही की सगळ्यात फालतू टाकतायत ह्याला इंस्टाग्रामला. काही चांगलं जेन्युअन, मी पण आहे इंस्टाग्रामवर, मी पण आहे लाईव्हमध्ये, सॉरी यूट्यूबवर, मी पण आहे फेसबुकवर. पण मला माहिती आहे ना माझ्या लिमिटेशन कितीपर्यंत आहे, माझं ध्येय काय आहे हे, किंवा मी काय टाकू शकते. मला आता बघा मी तुला सांगते, यूट्यूबमध्ये तू जर बघशील लाईव्हमध्ये तर 3rd क्लास लाईव्ह पण चालू असतात. एकदम म्हणजे भीती वाटते कधीतरी, मुलांच्या हातात मोबाईल असेल आणि त्यांनी काय पाहिलं तर भीती वाटते. असे पण कंटेंट देणारी लोक आहेत. पण त्यांच्याच ह्याला कंटेंटला एवढे लाखो मिलियनमध्ये व्ह्यूज असतात, कमेंट असतात, लाईक असतात, भरपूर असतात. पण आमच्यासारखे जे
चांगलं बोलणं, चांगले विचार आणि व्यवस्थित सादरीकरण असेल तरीही आमच्या लाईव्हला कोणीही थांबत नाही अशा लाईव्हना. पुरावे बदलण्याचा प्रयत्न होऊ शकतो पण सत्य बदलता येत नाही. उशीर झाला तरी सत्य समोर येण्याची ताकद ठेवतो. ते आता या जगात शक्य नाही असं तर मला वाटतंय. रजनीकांत दादा म्हणते 40 मुली नाचणाऱ्या आहेत आणि 60% चांगल्या आहेत. हा ते तर आहेच, ते तर चालतंच. गॉडफादर म्हणता इल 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 इलय. गॉडफादर कसे आहात तुम्ही? निलेश दादा म्हणतोय इश्कॉला लव खरेच स्वतःचे बाजू प्रूफ करता करता नाकी नऊ येतात यार. हा ना, म्हणजे आपण म्हणतोय की आपल्याला सत्याला न्याय मिळेल, नाही भेटत कधी कधी यार. विलास सावंत म्हणतायत हॅलो ताई, लाईव्हवरील सर्वांनाच गोड गोड शुभेच्छा. विलास सावंत, रत्नागिरी गणपतीपुळे. विलास दादा खूप खूप स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. कसे आहात तुम्ही? आमची परी आली, परी. एक कमेंट मिस ताई. सुस्वागतम विलास दादा, ही कमेंट आहे. आलात का? भगवत गीतात लिहिले आहे तेच होणार. बाळू दादा म्हणते ताई आमची माणसं साधी बोळी, तुम्ही मनाचं. स्वागत आहे दादा, प्लीज लाईक करा चॅनलला. रजनीकांत दादा मध्ये सर्वांनी पोलीस आणि कोर्टच्या भरोशावर बसू नये. कधी काही मेजर प्रॉब्लेम झाला तर गपचूप आपणच न्याय करावा, पण मागे कोणीही पुरावा सोडू नये. तसं नाही दादा, एवढं पण असा कायदा हातात वगैरे घेऊ नये प्लीज मंडळी. असं कधीही करू नका की हातात कायदा घेणं हे वगैरे नको करू.
त्यामुळे आपल्या हातात कायदा घेऊ नये मंडळी. निलेश दादा इश्कॉलमध्ये निलेश बाबा स्वतःची बाजू सिद्ध करता आयुष्याची अनेक वर्षे निघून जातात, पण सत्याची किंमत कधीच कमी होत नाही. राजदादा म्हणतात 30 लाईक डन. थँक्यू राजदादा, स्वागत आहे. इश्कॉलाला म्हणतोय हाय. रजनीकांत दादा म्हणते माझी वरची छोटी कमेंट स्किप केली, बघते आम्ही तर कधी कधी दिसत नाही दादा, त्यामुळे मोठा प्रॉब्लेम होते. पोलीस फक्त पैसे खातात, कोर्टामध्ये तर अजून पैसे खातात. सगळेच नसतात दादा, माझं ह्यावर मत आहे की सगळेच नसतात असं मला वाटतं. खात असतील, भ्रष्टाचार तर आहेच आपल्या महाराष्ट्रात भारतात, पण सगळेच नाही आहेत तसे, असं माझं मत आहे. संजय जोशी म्हणते रजनीकांत चुकीचं शिकवत आहे. हा, मी त्याच्यावर पूर्ण ॲग्री, मी अजिबात ॲग्री नाही आहे. कोणीही आपल्या हातात कायदा घेऊ नये आणि आपण काय वागतोय काय ह्याची जाणीव ठेवूनच आपण डिसिजन घ्यावा. आपल्यासाठी पोलीस आहेत, सगळेच पोलीस वाईट असतात असं काय काय लोकांचं म्हणणं असतं की पोलीस वाईट आहेत, पैसे खातात, पण शेवटी आपल्याला आपले संरक्षण देणारे पोलीस आहेत. त्यामुळे प्लीज स्वतः कुठलाही कायदा आपल्या हातात घेऊ नका, स्वतः असं काही करू नका जेणेकरून तुम्हाला पुढे जाऊन असं म्हणजे तुम्हाला पुढे जाऊन जर त्याचा नुकसान होईल आणि पश्चाताप होईल. त्यामुळे स्वतः म्हणजे न्यायावर आणि याच्यावर विश्वास ठेवा. भलेही तुम्हाला लेट होईल, पण कदाचित तुम्हाला न्यायही नाही मिळणार, पण स्वतःच्या हातात कायदा घेऊ नका मंडळी. मी मस्त आहे, तू कशी आहेस? संजय दादा कुठून आहात तुम्ही? मानसी बोलते जेवायला घेते, ये जेवायला. मी पण जाते. पोलीस फक्त दादा असं नका बोलू, कारण सगळेच तसे नसतात. रामदादा भगवद्गीतेत लिहिलं आहे तेच होणार. येस हो इश्कोला, खूप उदाहरणं आहेत यार. आता त्या माझ्या मित्राचे काय चुकले, 8 दिवसामध्ये इतकी मोठी सजा भोगावी लागली. बापरे, 8 दिवसासाठी 12 लाख. निलेश दादा म्हणते नमस्कार मानसी, कशी आहेस यार? निलेश दादा, मानसी बोलते नमस्कार दादा, कालच विचारलं दादा तुला. मी मस्त आहे, तुम्ही सगळे कसे आहात? वहिनी नव्या. प्रेम बोलते राजकुमार, प्रत्येक वादात कोर्ट किंवा पोलिसांपर्यंत नेण्याची वेळ येऊ नये. शक्य असेल तिथं शांतपणे संवाद साधून समजुतीने आणि परस्पर संमतीने प्रश्न सोडवण्याचा. कुठे रे गेला बाई? भराभरा कमेंट येत आहेत, कुठे गायबच झाली काय? प्रेमची कमेंटच गायब झाली. इश्कॉलमध्ये हिंसा आणि सुरक्षिततेचा प्रश्न असेल तर कायदेशीर मदत घेणे आवश्यक आहे. येस, भगवद्गीता फक्त वाचायची नसते, तिच्यावर अंमलबजावणी पण झाली पाहिजे. श्रीकृष्ण यांनी सुद्धा सांगितले आहे की दुष्ट लोकांना माफ करू नये. दुष्ट लोकांना माफ करू नये असं नाही सांगितलं, दुष्ट लोकांवर विश्वास ठेवू नये मात्र सांगितलंय. मला तर असं वाटतं. रजनीकांत म्हणतात मी पुरावा मागे सोडणारच नाही. निलेश दादा हो मानसी ताई सांगत होती. निलेश दादा म्हणते आम्ही सर्व मजेत मानसी, तुम्ही सर्व कसे आहात? RDIG गुन्हे करतात तरी सापडतात, तर तू गोविंद दादा म्हणते कुठपर्यंत आलं बोलणं? आता मी सर्वांना बाय बाय करते. मस्त होता दादा सर्व, मस्त आहोत दादा सर्व मंडळी. चला गोविंद दादा, उद्या आपण 1:15 वाजता सर्वांनी भेटूया. तोपर्यंत मला इजाजत द्या, मी आता संपवते लाईव्ह. उद्या याच टायमिंगला 1:15 वाजता सर्वांनी नक्की या. तोपर्यंत सर्वांनी एकमेकांची काळजी घ्या आणि कायदा स्वतःच्या हातात घेऊ नका. थोडंफार का होईना न्यायाच्या आणि देवावर विश्वास ठेवा. न्यायावर नाही ठेवला तरी देवावर नक्की ठेवा. सुजित दादा म्हणतात गिफ्ट पाठवा. कसलं गिफ्ट पाठवू दादा? सुजित दादा नमस्कार. ताई नमस्कार म्हणते, स्वागत आहे सुजित दादा. पण आता माझं लाईव्ह संपवण्याचा वेळ झाला आहे, पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्या 1:15 वाजता नक्की या माझ्या लाईव्हला, आपण नक्की बोलू. प्रेम बोलते प्रत्येक पोलीस अधिकारी भ्रष्ट असतो असं नाही. अनेक पोलीस अधिकारी प्रामाणिकपणे आणि निष्ठेने आपलं कर्तव्य बजावत आहेत. काही व्यक्तींच्या चुकीमुळे संपूर्ण पोलीस दलाबद्दल चुकीचं मत बनवणं योग्य नाही. मग तेच मी त्यांना सांगितलं की सगळे तसे नसतात, त्यामुळे विश्वास ठेवा देवावर आणि पोलिसांवर.
गिफ्ट गिफ्ट गिफ्ट. चला मंडळी, येस चालेल. सुजित दादा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे उद्याची नोटिफिकेशन तुम्हाला नक्की येईल. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची. बाय प्रेम, बाय रजनीकांत दादा, सुजित दादा, लाईक डन. थँक्यू सो मच. सागर दादा म्हणतात 1-15 मिनिटांनी नाही आल्यास दिवसाचा पगार कट करण्यात येईल. ओके ओके. रामदादा म्हणते मधी मधी गायब खय होतं ताई. अहो गावात गेलेलं आहे मी 50 दिवसासाठी. लाईव्ह संपली म्हणजे आता थोडी विश्रांती घ्या. येस. बाय प्रेम, बाय रामदादा, बाय सागर दादा, बाय सुजित दादा, गॉडफादर दादा, रजनीकांत दादा, प्रेम आणि निलेश दादा. बाय बाय मानसी.